मित्रांनो नमस्कार। मराठी रेसिपी मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। आज आपण करणार आहोत डोस्याची रेसिपी। आमच्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा व समोरच्या बेलच्या घंटीला दाबा। त्यामुळे आम्ही बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पोहोचू शकेल। व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे तर शेवटपर्यंत बघा। चला तर मग सुरू करूयात आजच्या या धमाकेदार रेसिपीला। यासाठी आम्ही 2 ग्लास तांदूळ व 1 वाटीभर उडीद डाळ भिजत घातलेली आहे व पाव चमचा सोडा घेतलेला आहे। आता एक मिक्सरचं भांड घेऊन त्यामध्ये तांदूळ उडीद डाळ घालून त्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। व त्यानंतर थोडा शिल्लक राहिलेला भात घेऊन त्याला सुद्धा मिक्सर मध्ये घालून त्याची सुद्धा बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। नंतर हे दोन्ही एका भांड्यामध्ये काढून त्यामध्ये पाव चमचा सोडा घालून व्यवस्थित ढवळून घ्या। व त्याला जवळपास 7 ते 8 तास झाकून ठेवा। याला तर जवळपास 7 ते 8 तास झालेले आहेत। त्यामध्ये 1 चमचाभर मीठ घाला व ढवळून घ्या। नंतर गॅस चालू करून त्यावर तवा ठेवा व तवा तापल्यानंतर अशा प्रकारे एका वाटीच्या साहाय्याने ते मिश्रण तव्यावर सोडा। व एका चमच्याच्या साहाय्याने डोश्याच्या कढईवर असे तेल सोडा। त्यामुळे डोसा व्यवस्थित उचलायला मदत होते। व डोसा भाजल्यानंतर असा दुसऱ्या बाजूने परतून घ्या। अशा पद्धतीने आपल्याला सर्व डोसे आता करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे हे सर्व डोसे आता खाण्यासाठी तयार आहेत। हे डोसे आपण चटणी किंवा भाजी सोबत सर्व करू शकतो। तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राइब करा। सबस्क्राइब केला असेल तर समोरील बेलची घंटी दाबा। त्यामुळे आम्ही बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पोहोचू शकेल। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन धमाकेदार रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय and take care.